तुमचे हे जे अनुभव आहेत त्याच्यामध्ये शाळांमध्ये तुम्ही जाऊन कार्यक्रम केलेत, म्हणजे काही काही ठिकाणी तर अगदी उघड्या माळरानावर तुम्ही कार्यक्रम केलेले आहेत. तर तुमचा असा दावा आहे का की जे नगरसेवक अलीकडे दहीहंडी किंवा नवरात्रोत्सव भरवतात ते आता यापुढे शास्त्रीय संगीताचे जलसे भरवतील? कसं आहे, पाऊस पडतो तो विचार करत नाही की मी कुठे पडतोय. मला जे जिथे जिथे मी सगळीकडे जात राहणार, मी सगळीकडे सांगत राहणार, कुठेतरी काहीतरी रुजेल, उगवेल आणि त्यातनं काहीतरी निर्माण होईल अशी आशा करायला मला काहीच हरकत नाही. प्रेक्षको, शारीरिक, बौद्धिक, मानसिक, आत्मिक याच्या विकासाची उच्चतम पायरी काय असेल तर ते म्हणजे अभिजात शास्त्रीय संगीत. या इथे कोणत्या घराण्यातल्या गायकांनी वादकांनी तो राग कसा सादर करायचा याचे साखळदंडा इतके जखडलेले नियम जसे आहेत तसंच त्या परंपरेला आव्हान देऊन प्रयोगशीलता दाखवणारे कलावंत देखील आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्यांना कोणत्याही स्वरूपाची संगीताची जाण नाही अशा समाजाला सुद्धा हे आवडलं पाहिजे हा ध्यास मुळात बाळगणं म्हणजे एका फार मोठ्या वर्गाला शारीरिक, बौद्धिक, मानसिक आणि आत्मिक याच्या उच्चतम पातळीवर नेण्याचं काम विदुर महाजन करतायत. म्हणजे एखाद्याला समाजातून वर खेचायचं असेल तर त्याला सवलती किंवा आरक्षण न देता त्याला संधी उपलब्ध करून दिली पाहिजे हा वेगळा विचार याच्यातनं मला समोर दिसतो. कला जगली तरच कलावंत टिकतो हे सत्यच आहे. परंतु या मुलांचे डोळे जेव्हा मी पाहत होतो तेव्हा मला माऊलींच्या ज्ञानेश्वरीतल्या एका अभंगाची आठवण झाली आणि ती म्हणजे सुख सुखासी भेटो आले. त्यांच्या आयुष्यात खरं तर त्यांनी कधीच सतार ऐकली नसेल, परंतु ती ऐकल्यानंतर मला वाटतं तुम्ही बिनकार घराण्याचे आहात. त्या बिनकारीची लयकारी त्याची ती मिंड त्यांच्यापर्यंत इतकी पोहोचली की सुख म्हणजे काय हे कुठेही शब्दात न लिहिता आतपर्यंत खोलवर पोचलं. म्हणूनच भंडाऱ्यापासून सोलापूरपर्यंत आणि पार खानदेशापासून ते बारामतीपर्यंतही अनेकांना शास्त्रीय संगीत तुमच्याकडे शिकावंसं वाटतं. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की कॅन क्लासिकल म्युझिक बी एव्हर मास बेस्ड? कारण मुळातच त्याला आपण क्लासिकल म्हणतो. क्लासिकल म्हणजे एका क्लाससाठी आहे. जसं कोणत्या गायकांनी कोणत्या घराण्यातला राग कसा सादर करावा याची बंधन आहेत, मारवा कसा असला पाहिजे, कोणत्या प्रहाराला करावा ह्याच्यावर सुद्धा बंधन आहेत. तसंच शास्त्रीय संगीताचं वैशिष्ट्य असं आहे की कोणी कुठल्या रांगेत बसावं ह्याचं सुद्धा आहे. म्हणजे एक अशा मैफिलीचा उल्लेख केलेला आहे की जिथे एका फार मोठ्या चित्रपट निर्मात्याला पंडित भीमसेन जोशींनी अयोग्य ठिकाणी दाद दिली सुरुवातीला, म्हणून भर मैफिलीत सांगलं होतं तुम्ही मागे बसा, तुमची पुढे बसायची पात्रता नाही आहे. मग जर एक विशिष्ट दर्जा आल्यानंतर याचं आनंद खरा आपण घेऊ शकतो. तर कॅन एव्हर क्लासिकल म्युझिक बी मास बेस्ड? मुळात क्लासिकल म्युझिक हा शब्दच थोडा मिसलिडिंग आहे. ज्या संगीताबद्दल मी बोलतोय त्या संगीताला भारतीय राग संगीत असं म्हटलं पाहिजे. भारतीय शास्त्रीय संगीत असं क्लासिकल म्युझिकचं आपण भाषांतर केलेलं आहे आणि त्यामुळेच त्या क्लासिकल शब्दामुळे ते समाजातल्या क्लासची आहे अशा तऱ्हेचं एक काहीतरी गैरसमज समाजामध्ये आहे. पहिली गोष्ट. आपण जर विचार केला की ते का एका विशिष्ट वर्गात राहिलं तर संगीताचा इतिहासामध्ये त्याचं उत्तर सापडतं की संगीताला पूर्वी आधी संगीत देवळात गायलं वाजवलं जायचं आणि त्याचा एकमेव उद्देश होता मोक्षप्राप्ती, या पलीकडे दुसरा उद्देश नव्हता. नंतर मग
राजाश्रय कलाकारांना मिळाला आणि राजदरबारी कलाकार त्यांची सेवा करायला लागले आणि मग राजाची स्तुती आणि राजाच आपली देखभाल करत असल्यामुळे त्याच्याविषयीची गाणी वगैरे आणि मग त्याला जे ऐकावंसं वाटेल ते कलाकारांनी ऐकवायचं अशा तऱ्हेचं. पण हे सगळा जमाना गेला आणि आता संगीताला समाजाश्रय मिळाला आहे आणि समाज काही फक्त अभिजनांचा नाही आहे. समाज हा सगळ्याच घटकांनी बनलेला आहे. तेव्हा ते संगीत फक्त एका वर्गासाठी असावं हाच मुळात काहीतरी मला मोठी समस्या वाटते ही. आणि मला असं वाटतं की आणि जे संगीत झाडांवर परिणाम करतं, पानाफुलांवर परिणाम करतं, ते कुठल्याही घटकावर समाजातल्या पूर्ण परिणाम करणारच आहे. आणि म्हणून मग मागाशी तुम्हाला सांगितलं तसं की एक तो यमनाचा गांधार हा तुमच्या चैतन्याला स्पर्श करणार आहे. तो तुमची जातपात बघत नाही, तुमची आर्थिक परिस्थिती बघत नाही. तुम्ही सामान्यजन अभिजन, मी तुम्हाला सांगितलं मला हे वर्गीकरणच मान्य नाही आहे. तुम्ही आता म्हणालात की इट कॅन बी मास बेस्ड. हां, मासला अपील होऊ शकणारं संगीत. थोड्या वेगळ्या पद्धतीने या प्रश्नाकडे पाहूया. याचं कारण असं आहे की कला जगली तर कलावंत जगतो आणि कलावंत जगायला नुसती कलेची आवड असून चालत नाही, तर त्याला एक व्यवसाय असावा लागतो. मग व्यवसाय आला की व्यवसायाचे नियम आले, कला आली की मग त्याचं पॅकेजिंग आलं, पॅकेजिंग आलं की मार्केटिंग आलं, मार्केटिंग आलं की सादरीकरणातला भपका आला. म्हणजे अनेकदा शास्त्रीय संगीत गाणाऱ्या गायिका हल्ली नववधूचा शृंगार करून येताना मी पाहिलेल्या आहेत इतक्या मोठ्या प्रमाणावर, किंवा त्याविषयी आपण नंतर बोलूया. परंतु तुमचे हे जे अनुभव आहेत त्याच्यामध्ये शाळांमध्ये तुम्ही जाऊन कार्यक्रम केलेत, म्हणजे काही काही ठिकाणी तर अगदी उघड्या माळरानावर तुम्ही कार्यक्रम केलेले आहेत. तर तुमचा असा दावा आहे का की जे नगरसेवक अलीकडे दहीहंडी किंवा नवरात्रोत्सव भरवतात ते आता यापुढे शास्त्रीय संगीताचे जलसे भरवतील? आशा करायला काय हरकत आहे? दावा कशाला करू मी? आणि प्रयत्न करायला काय हरकत आहे? मेरा जमीर ये मुझे इजाजत नहीं देता कि मैं कुछ न करूं. काहीतरी मी करायलाच पाहिजे. वा. एक दुसरा प्रश्न, सिन्स आय कम फ्रॉम टी व्ही मीडिया, टी व्ही काय किंवा रेडिओ काय हे मोठे यांत्रिक भस्मासूर आहेत. ते एकदा चालू केले की त्याला एक सांस्कृतिक बकासुरी भूक असते. त्याला 24 तास ते चालवावं लागतं. मग ते चालवण्याकरता सेन्सेशन निर्माण करावं लागतं. काही वेळा काही गोष्टीत नाट्यच इतकं असतं की सेन्सेशन निर्माण करायची गरजच नसते. असो. तर ही जी सांस्कृतिक बकासुरी भूक आहे ती त्या चॅनलची भूक आहे, लोकांची भूक आहे अशातला भाग नाही. सवाई गंधर्वला 15-20 हजाराचा ऑडियन्स, स्थान बदललं तरी येतो, किंवा आता स्थान बदलल्यानंतर तो जास्त येतोय. ही वस्तुस्थिती आहे. जगातल्या अनेक, स्टॉकहोम असेल, लंडन असेल, शिकागो असेल, अनेक ठिकाणी मी शास्त्रीय संगीताचे जलसे फुल गेलेले पाहिलेत. परंतु खरोखरच ज्या समाजाला रिक्षा संगीत आवडतं, ज्या समाजात आज गावात कार्यक्रम आहे म्हणजे तो लावणीचा, आणि लावणी म्हणजे पदर पाडून बाई नाचलीच पाहिजे, असं ज्या समाजाच्या सांस्कृतिक भूकेचं आम्ही वर्णन आजवर केलं किंवा तशीच त्याला सवय लागली, त्याला खरोखरच अभिजात शास्त्रीय संगीतामधला तरलपणा, त्यातला सटलनेस हा पोचवता येणार आहे. त्यांच्या जाणीवा ज्या आहेत, नेणिवा ज्या आहेत, त्या इतक्या बत्थड बनवल्या आहेत आम्ही वर्षानुवर्षाच्या संस्कारातून, की गाव म्हटल्यानंतर त्या गावात लावणीच आवडली पाहिजे, त्याला शास्त्रीय संगीत आवडणारच नाही. अशा प्रकारचा एक गडद संस्कार आपण केलेला आहे आणि त्याला जातीपातीची झालर आम्ही लावलेली आहे. मला असं वाटतं की शब्द जिथे संपतात तिथे संगीत सुरू होतं. दुसरं, स्वरशक्तीवर माझा स्वतःचा विश्वास आहे. आणि म्हणून आत्ताचे जे सगळे रियालिटी शोज आहेत ज्याच्यामध्ये संगीताच्या कार्यक्रमात सुद्धा इतर प्रकाश योजना, कपडे वगैरे इतर सगळ्या गोष्टींना सुद्धा महत्त्व दिलं जातं, ते कितपत योग्य याचा विचार व्हायला हवा. कारण ज्या स्वरांमधून संगीत निर्माण होणार आहे त्या स्वरांच्या शक्तीवर, त्याच्यावरच काहीतरी निकष त्याचे तसे असायला पाहिजेत आणि त्याप्रमाणे ठरवलं जायला पाहिजे. की त्यामुळे आत्ता तर अशा तऱ्हेचे जे कार्यक्रम होतात त्याचा मीडियाने विचार करायला पाहिजे. मीडिया खरोखरच संगीत प्रमोट करण्यासाठी कार्यक्रम करतं का त्यांचा TRP वाढण्यासाठी करतं, हा पण एक वेगळा प्रश्न असू शकतो. आणि मी मगाशी म्हटलं तसं की जर काहीतरी चांगलं दाखवलं, कसं आहे, पाऊस पडतो, तो विचार करत नाही की मी कुठे पडतोय.
मला जे जिथे जिथे मी सगळीकडे जात राहणार, मी सगळीकडे सांगत राहणार, कुठेतरी काहीतरी रुजेल उगवेल आणि त्यातनं काहीतरी निर्माण होईल अशी आशा करायला मला काहीच हरकत नाही. पाऊस काही ठरवत नाही की फक्त गटारात पडायचं नाही, तो गटारातही पडतो, तो शेतातही पडतो, पाणी वाहूनही जातो, तो सगळीकडेच पडतो. तसं मी कुठेतरी हे माझ्या कामाचं स्वरूप मला वाटतं की मला काहीतरी एक चांगलं सापडलंय, दिसलंय आणि ते दाखवणं हे माझं कर्तव्य आहे असं मला कुठेतरी वाटतं. आणि म्हणून ते मी यथाशक्ती दाखवत राहणार लोकांना. आणि मला खात्री आहे की याचा काही ना काहीतरी परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. ॲक्च्युली हा जो माझा प्रकल्प आहे हा रोल मॉडेल प्रकल्प आहे. आपला देश इतका प्रचंड मोठा आहे. आमच्या नुसत्या पुणे जिल्ह्यात सरकारी शाळा म्हटल्या तरी 500 आहेत. मी आत्ता फुटकळ 114 शाळांमध्ये मी गेलो, फार बढाया मारतोय, पण इतका प्रचंड देश आहे आणि इतका आवाका आहे त्याचा की अक्षरशः हे काम अनेक लोकांनी पुढे येऊन केलं तर हा रोल मॉडेल प्रकल्प असल्यामुळे असं इतरांनी केलं तर खरोखरच काहीतरी होऊ शकेल असं मला वाटतं. एक मुलांच्या सायकोलॉजीचा भाग आहे याच्यामध्ये. नाही, एकच मिनिट, मला आणखीन एक असं सांगायचं आहे की मनोरंजनाच्या सुद्धा काही कल्पना आपल्या बदलायला पाहिजे. म्हणजे कमिंग टू दॅट, मनाचं रंजन आपल्या व्हावं हे प्रत्येक माणसाला स्वाभाविकपणे वाटतं. ती त्याची एक नैसर्गिक उर्मी असते असं आपण म्हणू, कळलं की नाही. पण त्या मनाच्या रंजनाचा दर्जा काय असावा आणि तो कसा ठरवता येईल ह्याच्यावर पण विचार व्हायला पाहिजे. आणि म्हणून हे संगीत आहे हे मनाच्याही पलीकडे, तुम्ही सुरुवातीला फार सुंदर बोललात की हे एक आत्मरंजन करणारं संगीत आहे, नुसत्या मनाचं रंजन नाही आहे. तर त्यामुळे मनोरंजनाचे निकषसुद्धा आपण तपासून पाहायला पाहिजेत आणि निदान ते दाखवायला तरी पाहिजेत. माझ्याकडे ज्या योगिताचं मी उदाहरण दिलं तुम्हाला मगाशी, ती मला परवा सांगत होती की गेल्या 5 वर्षात तिने टी व्ही पाहिलेलं नाही, कारण टी व्हीवरचे कुठलेच कार्यक्रम तिला हवं तसं मनोरंजन तिचं होत नाही, त्यामुळे तिने केलेलं नाहीत. माझी मुलगी नेहा जी अभिनेत्री आहे ती आत्तासुद्धा शूटिंगला जाताना सुद्धा ती जवळ बरोबर सतार घेऊन जाते. आणि तुम्हाला त्या क्षेत्रातली एकूण वातावरण माहिती आहे की शूटिंग झाल्यानंतर बाकीचे लोक रात्रीच्या वेळेला काहीतरी वेगळं करत असतात आणि ती स्वतः खोलीत जाऊन रियाज करते, कारण तिला ती 12 वर्ष आता माझी स्टुडंट आहे. एक आनंदाचा भाग आहे. हां, म्हणजे ते कोणाला तरी ते सापडावं लागतं, दाखवावं लागतं आणि त्याच्याविषयी एक काहीतरी निर्माण करावं लागतं त्याच्या मनामध्ये की हे काहीतरी चांगलं आहे बघ. आणि ती मला असं वाटतं की माझी कळकळ आहे की एक आता आपण चांगला मुलांच्यासाठी एक विचार मांडलात की त्यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे, तुमची कळकळ आहे. मेडिटेशन आणि म्युझिक ह्याचा अतिशय जवळचा संबंध आहे. किंबहुना सूर्योदय हा प्रेक्षको निसर्ग निर्मित असतो, परंतु तो सूर्योदय पाहिल्यानंतर एखाद्या चित्रकाराच्या मनामध्ये ज्या भावभावना येतात त्या कॅनव्हासवर उमटतात आणि त्याचा एक मोठा चित्र तयार होतं सूर्योदयाचं. तसंच सूर्योदय पाहिल्यानंतर एखाद्याला सकाळी तोडी रागाच्या रचना सुचू शकतात. म्हणजेच निसर्गाच्या घटनांचा मानवाच्या भाव अवस्थेवर परिणाम होतो आणि त्यातूनच एक प्रकारची राग निर्मिती. मग रागांची जी वेळा निश्चिती झाली ती पण ह्याच संकल्पनेतनं. म्हणूनच मला विचारावं असं वाटतं की आज मुलांमध्ये 4 प्रकारचे भावना फार दाटून येत आहेत. त्याला एकल कुटुंब पद्धती असेल, सगळंच आपण मुलांना देत असतो त्यामुळे नकार न पचवायची क्षमता, किंवा सगळंच बटबटी ढोबळ असं अंगावर आदळत असतं, सगळं सपक सोपं अंगावर आदळत असतं. परंतु ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्या 4 गोष्टी आत्ता ते सामना करतायत ते म्हणजे एकटेपण, नैराश्य, विद्वेषाची भावना, मला मिळालं नाही तर ते दुसऱ्यालाही मिळू नये. कृपया याचा कुठल्याही आत्ताच्या घटनेशी संबंध लावू नका तुम्ही. या सगळ्या मनोविकारांवर, दिस इज अ व्हेरी सिरियस क्वेश्चन. आता याच्यावर अनेक परदेशी विद्यापीठामध्ये खूप मोठं संशोधन चाललेलं आहे. ह्या मनोविकारांवर, मग ते ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल, अनेक रोग आहेत, एन्झायटी असेल, याच्यावर या मुलांच्या करता सतारीच्या कुठल्या रागांचे प्रयोग करावेसे वाटतात? काय होतील त्याचे परिणाम? रागांच्या प्रयोगापेक्षा माझा जो प्रयत्न आहे ना तो मगाशी सांगितलं तसं स्वरशक्तीचा अनुभव देणं हा आहे आणि एक काहीतरी पर्स्पेक्टिव्ह देणं आहे. म्हणजे कसं की मला असं वाटतं की कला हे निश्चितपणे भौतिक चंगळवादाला उत्तर आहे. मी जेव्हा मुलांना सांगतो की आपण जर या अशा एखाद्या चांगल्या विषयात रमलो तर कितीतरी गोष्टी मला आता या नसल्या तरी चालतील किंवा आता या नकोत अशी एक भावना आपोआप निर्माण होते. क्या बात है, क्या बात है. आणि त्यामुळे कला हे त्याला एक चांगलं उत्तर आहे असं मला वाटतं. भौतिक चंगळवादाला तो रोखण्यासाठी एक चांगलं उत्तर आहे. मगाशी तुम्ही जे मुलांच्या सगळ्या ह्याच्याबद्दल सांगितलं, माझ्या क्लासमधली एक क्षितिजा मला आठवते, श्रीप्रिया आठवते, की ज्या सोशल मीडियावर पण नाही आहेत आणि त्या इंटरनेटवर पण नाही आहेत, कारण त्यांना त्यांचं शालेय आयुष्य आणि व्यावसायिक आयुष्य सांभाळून त्यांना तेवढा वेळ मिळत नसतो. कारण सरांनी त्यांना सांगितलं आहे, त्यांच्या सरांनी म्हणजे मी, की 2 नियम पाळायचे आहेत आपल्याला.
दररोज सकाळी सतार वाजवल्याशिवाय थोडा वेळ तरी सतार वाजवल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही आणि थोडा वेळ तरी सतार वाजवल्याशिवाय झोपायचं नाही. वा. त्यामुळे त्या म्हणले की हे नियम पाळण्यात आम्हाला ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी आपोआपच, पण त्यामुळे आपोआपच त्यांना ते करावं असं वाटत नाही, कारण त्यांना काहीतरी जास्त चांगलं सापडलेलं आहे आणि ते जास्त चांगलं दाखवणं हे मला असं वाटतं की व्हायला पाहिजे, केलं जायला पाहिजे आणि तो सतत एक त्याच्या पुढे ते समोर त्याचं एक दाखवलं जायला पाहिजे याच- की आपोआपच तुम्ही म्हणताय तसे प्रश्न याच सुटतील. याला धरून आणखीन एक आपण हा जो प्रयोग शाळांमध्ये जाऊन करतायत, ग्रामीण भागात नाही, तुम्ही करतायत. मगाशी मेडिटेशनचा जो उल्लेख केलात ना, तर मी कैवल्यधाम नावाची लोणावळ्याला संस्था आहे, योग संस्था. तिथे माझे आत्ताच 16 नोव्हेंबरला माझा तिथे 150वा कार्यक्रम झाला. मेडिटेशन विथ सितार असा माझा एक दुसरा प्रकल्प आहे, ज्याच्या अंतर्गत मी दर 15 दिवसांनी कैवल्यधाममध्ये सगळ्या तिथे आलेल्या लोकांना संगीतातून ध्यानधारणेचा अनुभव द्यायचा प्रयत्न करतो. हा माझा दुसरा प्रकल्प आहे. यालाच अनुसरून एक आयडिया, कल्पना आत्ता डोक्यात आली आणि ती म्हणजे जर या संगीताचा सकारात्मक परिणाम मानवाला शांती मिळण्याकरता होत असेल तर मग महाराष्ट्रातल्या निवडक तुरुंगांमध्ये ज्यांना अत्यंत गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे, ज्यांच्या आयुष्यात अंधकार आहे, ज्यांना आपल्या रागावर द्वेषावर विजय मिळवता आला नाही, अशांना सातत्यानं हे म्युझिक ऐकवून त्यांच्यात बदल घडवावा, असा प्रयोग करावा असं वाटेल आपल्याला. मला अगदी आवडेल. काय झालंय माहिती आहे का, की ह्या संगीताबद्दल म्हणजे मी कुठेही गेलो ना, कुठल्याही अगदी शाळेत जाऊ दे किंवा तुरुंगात जाऊ दे, मी नुसतंच सतार वाजवून काही होणार नाही उदयजी. त्या विषयाबद्दल सोप्या भाषेत डिमिस्टिफाय करून काहीतरी सांगितलं जायला पाहिजे. आपल्याकडे अनेक वर्षांमध्ये कलाकार या विषयाबद्दल असं काहीतरी बोललेले नाही आहेत की ज्याच्यामुळे त्या माणसांना वाटेल की अरे हे करायला हरकत नाही. ते जे बोललेत ते मगाशी मी सांगितलं तसं की ते तिकडून येतं आणि अमुक तमुक असं. त्यामुळे जे बोललं गेलं ते, जे बोललं जायला पाहिजे ते बोललं गेलेलं नाही आणि ते मी माझ्या शक्तीनुसार बोलायचा प्रयत्न करतोय आणि सांगायचा प्रयत्न करतोय. मला अशा कुठल्याही समाजातल्या घटकांकडे जायला निश्चितपणे आवडेल. नुकतंच मी कुठेतरी वाचलं पाहिलं की उस्ताद झाकीर हुसेन जे तबला वादक, त्यांनी पुण्याच्या येरवड्याच्या तुरुंगात त्यांनी त्यांचा कार्यक्रम नुकताच झाला असं मी ऐकलं किंवा वाचलं. मला सुद्धा अशा ठिकाणी जायला निश्चितपणे आवडेल. पण शेवटी मी एक व्यक्ती म्हणून आहे, माझ्या शक्तीला सुद्धा काहीतरी मर्यादा आहे, पण यथाशक्ती मी हे करत राहणारच आहे. आत्ता मला हा घटक आवडला, पण उद्या मला एखाद्या तुरुंगामध्ये जायचा वेगळा किंवा इतर काही आणखीन वेगळ्या वेगळ्या घटकांपर्यंत पोचायला मिळालं तर मला निश्चितपणे आवडते. नक्कीच. तुम्ही हार्मनी म्युझिक स्कूल चालवता, त्याच्यामध्ये प्रचंड तुमचा शिष्य समुदाय आहे, म्हणून हा एक प्रश्न आहे आणि त्याच्यात एक महत्त्वाचा भेद आपल्या समोर येणार आहे. प्रेक्षक 2 प्रकारचे कलावंत असतात. एक परफॉर्मर असतो की जो उत्कृष्ट सादरीकरण करतो, त्यात काही भपका नसतो, काही नसतो, खरोखरच अस्सल तुम्हाला ऐकायला मिळतं. तुम्हाला जर हे खरोखरच बघायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवर जा आणि यूट्यूबवर मी याद पिया की आहे ही जी ठुमरी आहे, ती ठुमरी चौघांकडनं 4 वेगवेगळ्या कार्यक्रमात गाऊन घेतली होती. सम्राट पंडित, त्याच्यानंतर कौशिकी चक्रवर्ती आणि गायकवाड, अशा तिघांकडनं तर आत्ता मला आठवते त्यांच्याकडनं गाऊन घेतली होती. मग तुम्हाला त्यातला फरक कळेल, त्या अस्सलतेची काय काय रूपं असतात ते. मग मला असा प्रश्न पडला की एकच अशी ठुमरी ही प्रत्येकाची वेगवेगळी कशी काय आली. सुगम संगीताचं वैशिष्ट्य असं असतं की जसं गायला आहे तसंच ते तुम्ही सादर करायचं असतं. शास्त्रीय संगीताचं वैशिष्ट्य असं आहे की जसं आहे तसंच, पण नूतन नाविन्याचा शोध घेत ते सादर करायचं असतं. म्हणून कालचा मारवा आज आपल्याला वेगळा वाटतो आणि आजचा सकाळचा तोडी उद्या आपल्या हातात गवसणार नसतो. परफॉर्मर असतात सर आपल्याकडे, पण गुरु नसतात. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन अ गुड परफॉर्मर अँड अ गुड गुरु? मी जेव्हा जास्तीत जास्त उत्कटपणे परफॉर्मर या भूमिकेत असतो आणि वाजवायचा प्रयत्न करतो, त्यावेळेला माझा प्रयत्न असतो की मी जे काय ज्ञान मिळवलं आहे, जे काय तांत्रिक प्रभुत्व मिळवलं आहे आणि रागाबद्दल जो काय विचार मी केला आहे, तो सगळा विसरावा आणि त्यातनं एक काहीतरी अतिशय सुंदर असं वातावरण निर्माण व्हावं, एवढी एकच इच्छा मनात ठेवतो मी. आणि त्यामुळे मी ते सगळं विसरतो आणि जास्तीत जास्त उत्कटपणे फक्त भावनिर्मिती हा एकमेव उद्देश ठेवून मी कला सादर करतो. गुरु म्हणून मी त्या भूमिकेत जेव्हा मी काम करतो तेव्हा तुम्ही फार चांगलं मगाशी बोललात की आपल्या भारतीय रागसंगीताचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की ते उत्स्फूर्त आहे. आणि उत्स्फूर्तता ही शिकवणार कशी? मग माझा प्रयत्न असा असतो की त्याला त्या विषयाबद्दल एक काहीतरी जास्त चांगलं असं पर्स्पेक्टिव्ह त्याला द्यावा, त्या विषयाचा
रियाज करताना किती वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण कन्स्ट्रक्टिव्ह रियाज करतो. म्हणजे स्पॉन्टेनिटी करताना आपण रियाज करताना सुद्धा आधी कसं कन्स्ट्रक्टिव्हली रियाज करू शकतो आणि त्याच्यातनं सगळ्या शक्यता कशा पडताळल्या जातात. कारण उत्स्फूर्तता कशात नाही येणार आहे शेवटी. अनेक वेळा काहीतरी गोष्ट केल्यामुळे, त्या प्रयत्नांमधनं केलेले असल्यामुळे. त्यामुळे मी त्या माणसाचं किंवा त्या विद्यार्थ्याचं एक असं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करतो की ज्या वातावरणात तो उत्स्फूर्त व्हायची चान्सेस आहेत, शक्यता आहे. आणि त्यांनी जर का हे सगळं करत राहिला तर तो कदाचित उत्स्फूर्त होईल. आणि म्हणून माझ्या हार्मोनी स्कूल ऑफ सतारचं जे फाउंडेशन थॉट आहे तो असं आहे की एक राग, एक तास, एक शिल्प. त्यामुळे एक राग, एक तास मांडता आला पाहिजे, जणू काही आपण एक ध्वनीचं शिल्प निर्माण करतोय आणि ते साकार करतोय. वाह, क्या अशा तऱ्हेच्या विचारावरच आधारितच माझा शिकवण्याचा प्रयत्न असतो. दोन छोटे प्रश्न आहेत. आपण एक उत्कृष्ट परफॉर्मर आहात म्हणूनही गायनामध्ये आपण मुरकी आणू शकतो, हरकत आणू शकतो. त्याला तुमचे ओठ, दात, जीभ याचा वापर. आणि अलीकडच्या काळात तुम्हाला मुरकी ऐकायची असेल तर द बेस्ट एक्झाम्पल इज राहुल देशपांडे. आणि जर पल्लेदार तान ऐकायची असेल तर अनेक कलावंत आहेत. महेश काळे इज वन मोर एक्झाम्पल. तर ही जी मुरकी किंवा झमझमा आपण म्हणू, जमजमा सतारीच्याच संबंधातला शब्द आहे. हे कसं आणता? आता मला परत सतार हातात धरावी लागेल. पण सतारीवर नाद निर्मिती करण्याचे उजव्या हाताचं तर एकच काम आहे, तो नाद निर्माण करतो. एक स्ट्रोक देतो तो आणि त्याच्यातनं नाद निर्माण होतो. तारेवर आघात देणं एवढंच उजव्या हाताचं काम आहे. डाव्या हाताची वेगळी वेगळी तंत्र आहेत. त्याच्यामध्ये एक खडास्वर आहे, एक जमजमा आहे, एक घसीट आहे, एक छपका आहे आणि एक मींड आहे. तर या पाचही गोष्टींसाठी एक काहीतरी शिस्तबद्ध पद्धत आहे ते रियाज करण्याची. त्यातला मींड हा जो प्रकार आहे तो तुम्हाला माहिती असेल की एका स्वरावरनं दुसऱ्या स्वरावर न थांबता, कंटिन्युटी न जाऊ देता जाणं सलगपणे. तर त्यामुळे मींड ही गाण्यामध्ये सगळ्यात सोपी असते आणि वाजवताना टेक्निकली सगळ्यात अवघड असते. तर हे सगळं तंत्र अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकावं लागतं आणि ते शिकल्यानंतर मगाशी सांगितलं तसं ते सगळं विसरून मग सादर करावं लागतं काहीतरी. एक शेवटचा प्रश्न आहे आणि तो अलीकडच्या काळातल्या फ्युजनबद्दल आहे. शास्त्रीय संगीताचं स्वरूप सादरीकरणाचं जसं बदलतोय तसं त्याचा आत्मा देखील बदलतोय की काय? म्हणजे बिटल्समध्ये सुद्धा सतार वाजवली गेली होती, द डोअरमध्ये होती, रोलिंग स्टोन कार्यक्रमामध्ये होती. आणि सतार आणि परदेशी वाद्य याचं फ्युजन देखील आपल्याकडे अनेकदा सादर झालं. ते लोकांना आवडतं. किंबहुना नीलाद्री कुमार जे सादर करतात त्याच्यामधला जो फ्युजनचा भाग असतो तो नवीन पिढीला आवडतो. मसाला डोसा मागे पडला आणि मेक्सिकन फूड आवडायला लागलं. त्याचाही एक म्हणजे काळानुसार सगळं बदलतंय. या फ्युजनबद्दल आपलं मत काय आहे? कुठलाही नवीन प्रयोग हा नेहमीच स्वागतार्ह असतो आणि असायला हवा. मी सुद्धा खूप या प्रकारचं संगीत ऐकायचा प्रयत्न केला, आवडून घ्यायचा प्रयत्न केला, त्याच्यात चांगलं काय ते शोधायचाही प्रयत्न केला. एक राग उलगडण्याची प्रक्रिया जेव्हा एखाद्या कलाकाराला समजते आणि त्या प्रक्रियेतला जेव्हा त्याला आनंद मिळतो तेव्हा इतर गोष्टी आपोआपच कमी कराव्याशा वाटतात. असं माझं झालं स्वतःचं. आणि कसं आहे की प्रत्येकाचं एक काहीतरी टेम्परामेंट असतं, प्रत्येक कलाकाराचं सुद्धा. तसा मी एक सोलो परफॉर्मर आहे. म्हणजे मी फार या सगळ्या प्रयोगशीलतेमध्ये स्वतःहून काही फार, म्हणजे मला आठवतात ते माझे फारच कमी कार्यक्रम असे झालेत की ज्याच्यामध्ये मी व्हायलिन आणि शेहनाईबरोबर जुगलबंदी केली. महाराष्ट्र सरकारतर्फेच ते कार्यक्रम झाले होते. तर त्याच्यामध्ये मी जुगलबंदी केली. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की माझा पिंड तो नाही आहे आणि माझा प्रवास हा एकट्याचा आहे. आणि त्यातनं एकट्यानेच मी काहीतरी एक, मगाशी मी सांगितलं असं की राग अनफोल्ड करण्याचं, मांडण्याचं, रागतत्व शोधण्याचं असं काहीतरी एक मला त्याचा ध्यास मला लागला. आणि त्यामुळे तेच पोचवणं किंवा तेच त्याच्यातलाच आनंद शोधणं आणि तोच आनंद वाटणं, जी अस्सलता असं आहे माझं तीच राहिलं. टिकवून ठेवणं. सॉरी, जी अस्सलता आहे तीच टिकवून ठेवणं हा तुमच्या विचारांचा किंवा एकूणच प्रयत्न आहे. परंपरेचा पण भाग. म्हणून मी त्याच्या अगेन्स्ट नाही आहे. कारण शेवटी कसं आहे की निरनिराळे प्रयोग व्हायला पाहिजेत आणि ते जरूर व्हायला पाहिजेत. शेवटी परिणाम त्याचा काय होणार आहे याचा विचार केला गेला पाहिजे असं मात्र मला जरूर वाटतं. आणि मला माझ्या संगीतामुळे जो परिणाम होतो तो मला आत्ताच्या काळाशी जास्त आवश्यक वाटतो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं. आणि त्यामुळे तो व्हावा असं मला वाटतं, म्हणून मी तसं करायचा प्रयत्न करतो. शेवटी परिणाम महत्त्वाचा आहे असं मला नाही. प्रेक्षको, आजूबाजूला कोलाहल उच्चतम पातळीवर गेलेला असताना कुठेतरी आतून माणसाला शांतीची ओढ असते. आणि जर लहानपणीच या शांतीचा शोध घेण्याची दृष्टी आपण दिली तर खऱ्या अर्थाने समाजामधली आणि कुटुंबामधली हिंसा कमी व्हायला मदत होते.
याच्याकरता अनेक प्रयोग देशात परदेशात चालू आहेत आणि शास्त्रीय संगीत हे 5,000 वर्षांचं इंडियन प्रोडक्ट आहे की जे खऱ्या अर्थाने ग्लोबल आहे. भारतातून परदेशात गेलं काय असेल आणि तिथल्या लोकांच्या आत्म्याला काय छू गया होगा तो वो है शास्त्रीय संगीत. भूखा पेट से गाता है, झूठा गले से गाता है, सच्चा दिल से गाता है. पण तेच महाराष्ट्रातल्या माझ्या ग्रामीण लोकांपर्यंत पोहोचावं. आजपर्यंत हे ग्रामीण भागापर्यंत दिल से पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं ही त्यांची एक प्रकारे त्यांच्याच पुस्तकाचं शीर्षक जर सांगायचं असेल तर ती एक शोधयात्रा होती. ती शोधयात्रा अशा करता होती की अभिजात शास्त्रीय संगीत हे शेवटच्या पायरीवरच्या माणसापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्याच्या अभ्युदयाकरता केवळ सवलती आणि आरक्षण नव्हे तर त्याच्यासाठी कलेचं संरक्षक दालन आपण उभं केलं पाहिजे असं ज्या महाजनांना वाटलं त्यांच्या सतारीवर बसण्याला सतार वाजवण्याला एक गुरु परंपरेचा आधार निर्माण होतो. केवळ परफॉर्मरची त्यात मिजास नसते तर त्याहीपेक्षा जे जे मला मिळाले ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन हेच ते महाजन. वंडरफुल. थँक्यू सो मच. इट मीन्स अ लॉट.